मित्रांनो, आपण हे आता महाकूल घेतले आहेत. हे बघा, कापून वगैरे घेतलं, मीठ लावून ठेवलेलं. आणि आता त्याच्यात काय करतो, आला लसूण पेस्ट आणि मित्रांनो सृष्टीने टेस्ट घेऊन बघल्या आणि ते म्हणता भाजतात, बरे भाजले म्हणता, कुरकुरीत लागतात. तर त्याच्यात सॉस घालून आपण हे बनवून ठेवलं होतं त्याचं मिश्रण, कॉर्नफ्लॉवर आणि तो सोया सॉसचं. आता पुढची चोर खाता आहे बघा. ते मग ते पेस्ट टाक, हातीन टाक. शेजवान चटणी टाकलं सगळं. ते जास्त झाले पीस ना, तर ढवळ बाहेर पडली. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं की आपली चिली रेडी. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवतलो महाकूलची चिली, म्हणजे महाकूल माशाची चिली बनवतलो. नवीनच एकदा ट्राय करून बघतो. तर चला बघूया कशी होता ती चिली. आम्ही पण पहिल्यांदाच बनवतलो. चलो तर बघूया. मित्रांनो, आपण हे आता महाकूल घेतले आहेत. हे बघा, कापून वगैरे घेतलं, मीठ लावून ठेवलेलं. आणि आता त्याच्यात काय करतो, आला लसूण पेस्ट आणि मसाला लावून ठेवतलं. तर आता आला लसूण पेस्ट लावायची आणि मसालो आपल्या, म्हणजे आपल्या किती तिखट हवं तेवढं लावून ठेवायचं. किती वेळ ठेवायचा? 10 मिनिटं. अर्धा तास ठेव, आता येळ नाही तेवढं. आपण एक 10-15 मिनिटं ठेवूया ना. तर मित्रांनो, आता मसाला लावून झालाय बघा. आता असे ठेवायचे ना, एक 15-20 मिनिटं ठेवूया आणि त्याच्यानंतर मग ते फ्राय करून घेऊ काय, होय ना. ओके. आता आपण महाकूल कापून ते मसाला वगैरे आला लसूण पेस्ट लावून ठेवलं. त्याच्यानंतर आता आपण हे काय काय घेतलं, कांद्याची पात, कांदे म्हणजे खालचं भाग पातीचा, मिरची, भोपळा मिरची आणि कोथिंबीर ना. कोथिंबीर आपल्यात मिरची तिखट जशी तशी. अच्छा, जास्त तिखट व्हायचं, जास्त तिखट व्हायचं. अच्छा, आणि ते ह्या घेतलं ना. आता हे कापून घ्यायचं ना, कांदो बारीक करून घ्यायचा. म्हणजे चिलीची ग्रेव्ही बनवतात तस ती सेम तशी ग्रेव्ही बनवची आणि आपल्या महाकूल हे करूचे. तर आधी हे कापून घेऊया आणि नंतर मग पुढची प्रोसिजर करूया. तर मित्रांनो, आपण जे आता महाकूल मसाल्याक लावलेलो, म्हणजे आला लसूण पेस्ट लावलेलं, ते आता फ्राय करून घेऊया ना. चुलीवर फ्राय करून घेऊया. आता ते फ्राय करून घेऊया. हे बघा,
मस्त कुरकुरीत झालेत ना, हम्म. मस्त झालेत कुरकुरीत. उडणार नाही ना, असे फटफटणार नाही ना. आपण एक कॉर्नफ्लॉवर घेतला आणि कॉर्नफ्लॉवर मध्ये ते हे करून त्याची फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो, आता हे फ्राय करून घेऊया. चुलीवरची महाकुल चिली, हे सगळं चुलीवरच बनवता. बघा मस्त कुरकुरीत झाले, कॉर्नफ्लॉवर मध्ये मिक्स करून भाजल्या. आता भाजून झाले की नंतर पुढची प्रोसिजर करूया. मागे आपण लोळग्याची चिली बनवलेली, त्याचा पण व्हिडिओ. आता ही महाकुलची चिली. तुका काय वया, माझ्या खिशातले पैसे घे जा. माझा चप्पल कडे गेला, आम्ही घातलो गाडून काही नाही रे, तू सांग. हो सुटे, 2 साबण आण. थांब. आईस्क्रीम तर मित्रांनो, आता आपले फ्राय करून झाले आहेत माकुल. हे बघा झाले ना, हे शेवटचे राहिले. आता याच्यानंतर आपण पुढे काय करतात ते बघूया. म्हणजे ग्रेव्ही वगैरे बनवतो ते बनवूया. आता आपले फ्राय करून झाले आहेत, चुलीवरची फ्राय. तर आता पुढचा बघूया. तर मित्रांनो, आता आपला फ्राय करून झाली आणि त्याच्यानंतर आता आपण घेतलं हे कांद्याची पात, भोपळा मिरची, हिरवी मिरची, लसूण, आला लसूण, कांदो आणि ही शेजवान चटणी, सोया सॉस एवढा घेतला. याची आपण आता ग्रेव्ही बनवायची आणि त्याच्यानंतर ते त्याच्यात मिक्स करायचे ना. ठीक आहे, चला आता बनवू घेऊया. मित्रांनो, आधी आपण हे बनवून घेऊया ना, त्याच्या आतमध्ये घालू कॉर्नफ्लॉवर, पाण्यात मिक्स करून घेऊया. म्हणजे ते त्या घालूक बरं पडत नाही. ते जास्त होत का गो, नाही ना. ओके, कॉर्नफ्लॉवर ते हा चमच्यान ढवळू काय आता, कडक होता ना आता. कॉर्नफ्लॉवर किती घेतलं, 4 चमचे ना. कारण आपले जास्त क्वांटिटी आहे ना, आम्ही बारके 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं. आणि आता हे सोया सॉस ते पण घाल, जास्त पण नको घालू. हा बस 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 बस, तेवढा बस. ते ढवळायचं.
तर त्याच्यात सॉस घालून आपण हे बनवून ठेवलं होतं त्याचं मिश्रण, कॉर्नफ्लॉवर आणि तो सोया सॉसचं. आता पुढची प्रोसिजर करूया, ह्याची फ्राय करून घेऊया. होय ना, एक एक भाजायचे ना ते. आधी तो कांदा, आला लसूण, नाही ना आधी आला लसूण. तेल पण टाकून घेतलंय बघा. होतं ना ते काय नाही, ते वापरला तरी चालतं. त्याच्यानंतर तो कांदा सफेद, कांद्याच्या पातीचा खालचा भाग हे करून घ्यायचा. असे एक एक करून सगळ्याची फ्राय करून घ्यायची. त्याच्यानंतर भोपळा, मिरची टाका त्याच्यानंतर. तो एक चोर खाता आहे बघा. फ्राय करून घ्यायचा ना. मीठ नाही टाकलं ते नंतर, कांद्याची पात शेवट सगळ्यात. आधी मीठ टाक. चवीनुसार मीठ टाकायचं ना. टाकायचं हा समज. आता ते हे टाकून घ्यायचं सॉस. कमी होईल काय, टाक नंतर, लागलं तर टाकू शकतो आपण नंतर. आपण हापच जास्त ना. पाणी टाकते जरा, हे टाकूया जरा, ते सोया सॉस टाक जरा आधी. तो ढवळ बघूया ते. आग कमी करा, शापच कमी झाली. ढवळ आधी, ढवळ नाही तर ते घट्ट होतं राहतं, ढवळीत राहायचं. पाणी टाकू काय. आपली ग्रेव्ही आता तयार झाली आहे. त्याच्यात आपण ते हे टाकायचे महाकूल. आता हे टाकतं कांद्याची ह्या टाकवर टाक कधी, आणि त्याच्यात ते ह्या टाका. हे पीस टाक. ते थोडं ठेव राहून दे. ते मग ते पीस टाक, हातीन टाक. शेजवान चटणी टाकलं सगळी टाक. ते नाही काय फक्त वासासाठी. बस डबल. शेजवान चटणीचा एक 10 रुपयाला पॅकेट टाकलं, काय आमच्याकडे तिखट जास्त चालणार नाही. ते चुरो काढ, बाजूक काढू का असं नाही, खाली पडतात बघ.
जास्त झाले पीस हां तर ढवळ बाहेर पडली. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं की आपली चिली रेडी. तर मित्रांनो आपली आता महाकुल चिली रेडी होती ती म्हणजे ऑलमोस्ट झालीच रेडी. हे आता हे करून घेतलं की मिक्स करून घेतलं की झाली. आता खाणारेच येऊचे बाकी आहेत. आता आपण ते कांद्याचे थोडी पात ठेवली ती वरच्यावर टाकायची अशी. ओके. आणि कोथिंबीर. आपली चिली रेडी झाली आहे. महाकुल चिली पहिल्यांदा ट्राय केलं. बस थोडंसं ढवळतं. तर मित्रांनो आपल्याकडे अपू आणि प्रवीण जेव केली आहेत चिली खाऊ. प्रवीण कशी झाली चिली? चिली भारी झाली. अरे अपू मस्त झाली ना. अपूचा लग्न हा 14 मे तर सगळ्यांनी यावा. प्रवीणचा झाला आता अपूचा लग्न. आणि ह्याचा कधी बायको काय त्याने आणल्या नाही आपल्या सगळे ठेवल्या माहेरात. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो आम्ही चिली बनवली ती म्हणजे ज्यांनी खाल्ली म्हणजे पुतणे वगैरे येलेले त्यांनी खाल्ली आणि त्यांना मस्त वाटली. तुमका ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर धन्यवाद.